नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शिरसाट सायन्स हब. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्लास 8 सब्जेक्ट जनरल सायन्समधला चॅप्टर 2 हेल्थ अँड डिसीज याच्यामधलं लेक्चर 5 म्हणजे लास्ट लेक्चरला आज आपण सुरुवात करणार आहोत. याआधी आपण लेक्चर 1, 2, 3 अँड 4 4 लेक्चरचा अभ्यास केलेला आहे. तर आज आपल्याला लेक्चर 5th दॅट इज द लास्ट लेक्चर या चॅप्टरचा याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, ज्याच्यामध्ये मिसयूज ऑफ मेडिसिन, जेनेरिक मेडिसिन, लाईफस्टाईल अँड डिसीजेस अँड लास्ट टॉपिक दॅट इज द ब्लड डोनेशन या संदर्भात आपल्याला याचा अभ्यास करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आज या लास्ट लेक्चरला आपण सुरुवात करूया. मिसयूज ऑफ मेडिसिन. Sometimes some people take medicine without prescription of doctor. Overdose of medicines may affect our body. That is, overdose of painkiller may damage nervous system, excretory system, liver. Overdose of antibiotics may lead to nausea, stomachache, dysentery, rash, white patches on tongue. त्याच्यामधला टॉपिक जो दिलेला आहे मिसयूज ऑफ मेडिसिन्स म्हणजे औषधांचा गैरवापर. बऱ्याचदा काही लोक जे आहेत हे डॉक्टरकडे न जाता काही मेडिसिन ही स्वतःच्या मनाने घेतात आणि ती स्वतःच्या मनाने घेतल्यामुळे त्यांचे आपल्या शरीरावर काही वाईट परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर काही लोक पेनकिलर जी आहे, जर कोणत्या प्रकारचा त्रास होत असेल तर अशा वेळेस पेनकिलरचा यूज जास्त करतात आणि जर पेनकिलरचा डोस जर हा जास्त प्रमाणात जर घेतला गेला तर त्याचा सर्वात मोठा इफेक्ट आपल्या किडनीवर झालेला पाहायला मिळतो, म्हणजे दॅट इज द एक्सक्रिटरी सिस्टीम. त्यानंतर नर्वस सिस्टीम जी आहे याच्यावर सुद्धा, लिव्हरवर सुद्धा या पेनकिलरचा साईड इफेक्ट झालेला पाहायला मिळतो अँड दिस इज द मोस्ट हार्मफुल टू अवर हेल्थ. देन ओव्हरडोज ऑफ अँटीबायोटिक्स. जे अँटीबायोटिक्स जे मेडिसिन राहतात यांचा जर प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात जर यांचा डोस जर घेतला गेला तर याच्यामुळे सुद्धा मळमळ होणे, तणपोटदुखी, जुलाब होणे, अंगावर पुरळ येणे, जिभेवर पांढरे चट्टे पडणे अशा प्रकारचे लक्षणे जे आहेत या अँटीबायोटिक्सचे होताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच स्वतःच्या मनाने विदाऊट डॉक्टरच्या सल्ल्याने जर आपण जर अशा कोणत्या प्रकारची जर मेडिसिन घेत असू तर याचे साईड इफेक्ट्स हे होताना आपल्याला पाहायला मिळतात आणि म्हणून आजार कोणताही असला तरी आपण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीच मेडिसिन घेऊ नये. ओके, then look at this. Think about it. Poor people do not afford the costly medicines. Is there any alternative for this? Which one? आता यांनी थिंक अबाउट इट याच्यावर विचार करायला सांगितलेला आहे किंवा जे गरीब लोक आहेत अशा लोकांना ही जी कॉस्टली मेडिसिन जी आहे, ही महागडी मेडिसिन जी आहे ती विकत घेऊ शकत नाही. अशा वेळी त्यांच्यासाठी काही पर्याय उपलब्ध असेल का व कोणता? आता असे जे लोक आहेत की ज्यांना जी कॉस्टली जी मेडिसिन आहेत ती सहजासहजी अवेलेबल होत नाही, तर मग अशांसाठी उपाय कोणता आहे? तर अशा लोकांसाठी उपाय काही NGO, काही जे ट्रस्ट आहे, फॉर एक्झाम्पल आपण टाटा ट्रस्ट जे आहे त्यांच्यामार्फतसुद्धा पाहतो की ते मेडिसिन्स यांना अवेलेबल करून देतात. आणि एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेनेरिक मेडिसिन जो टॉपिक आपल्याला इथे पाहायचा आहे, इट इज द मोस्ट इम्पॉर्टंट फॉर धिस पीपल. अशा लोकांसाठीच नव्हे तर सर्वांसाठी जेनेरिक मेडिसिन हा सर्वात महत्त्वाचा पर्याय आपल्याला उपलब्ध होऊ शकतो. आता आपण अभ्यास करूया जेनेरिक मेडिसिन. जेनेरिक मेडिसिन्स आर ऑल्सो नोन ॲज जनरल मेडिसिन. दीज आर मॅन्युफॅक्चर्ड अँड डिस्ट्रीब्युटेड विदाऊट एनी पेटेंट. तर बघा, सर्वात महत्त्वाचं आहे जेनेरिक मेडिसिन किंवा याला जनरल मेडिसिन असं सुद्धा म्हटलं जातं. आणि ही जी मेडिसिन आहे या औषधीची निर्मिती आणि वितरण हे कोणत्याही पेटेंटशिवाय केलं जातं. म्हणजे ही औषधी ब्रँडेड राहत नाही, ही साधारण आपली साधी विदाऊट ब्रँडेड मेडिसिन राहते. परंतु दीज मेडिसिन्स आर ॲज क्वालिटी विथ अ ब्रँडेड मेडिसिन. प्रोडक्शन कॉस्ट ऑफ दीज मेडिसिन इज व्हेरी लो अँड ड्यू टू फ्युअर एक्सपेन्स ऑन रिसर्च ॲज देअर फॉर्म्युला इज रेडिली अवेलेबल. तर याचे पहा आपण की जेनेरिक औषधी तयार करताना त्या औषधीचे घटक, त्यांचं प्रमाण, त्यांचा जो फॉर्म्युला जो आहे, त्यांचा संशोधन खर्च जो आहे हा खूप कमी राहतो आणि त्याच्यामुळं ही जी मेडिसिन आहे जेनेरिक मेडिसिन ही खूप कमी किमतीमध्ये अवेलेबल झालेली आपल्याला पाहायला मिळते. ब्रँडेड मेडिसिनच्या तुलनेत यांची प्राईस ही खूप कमी राहते. जर आपण
कंटेंटचा जर विचार केला तर जर ब्रँडेड मेडिसिनमध्ये जे कंटेंट असतात तेच आपल्याला या जेनेरिक मेडिसिनमध्ये सुद्धा पाहायला मिळतात. आणि म्हणून जास्तीत जास्त जेनेरिक मेडिसिनचा यूज हा आपण करायला पाहिजे. आपल्या देशामध्ये जेनेरिक मेडिसिनचे स्टोअर खूप कमी आहे, परंतु जिथे कुठे स्टोअर्स आहेत तिथूनच आपण ह्या मेडिसिन्स ज्या आहे त्या खरेदी जर केल्या तर याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपली आर्थिक बचत होऊ शकते. अँड दीज मेडिसिन्स आर कॉल्ड जेनेरिक मेडिसिन. देन यूज ऑफ ICT. You can easily obtain the generic medicines using the mobile apps like Health Cart and Jan Samadhan. Download those apps on your mobile and use it if necessary. बघा इथे आपल्याला जेनेरिक मेडिसिन कुठेहून अवेलेबल होईल त्याची सुद्धा माहिती यांनी दिलेली आहे की जे 2 प्रकारचे ॲप यांनी दिलेले आहेत की ते ॲप हेल्थ कार्ट एक आहे आणि जन समाधान हे 2 ॲप आपण आपल्या मोबाईलमध्ये जर डाउनलोड केलेत आणि यांच्या सहाय्याने सुद्धा आपण हे मेडिसिन बोलवू शकतो. देन नेक्स्ट वन, लाईफस्टाईल अँड डिसीजेस. लाईफस्टाईल अँड डिसीजेस. लाईफस्टाईल इन्क्लूड द डेली रूटीन अँड द टाईप ऑफ फूड. देन nowadays habits like staying in bed till late morning and going to bed late in night, frequent changes in meal timing, lack of physical exercise, consumption of junk food, etc. have been increased. Due to this, such a people are getting sick frequently. बघा याच्यामध्ये बरेचसे कारणं आहेत. आपल्याला आजारी पडण्याचे कारणं जे आहेत हे वेगवेगळी आहेत. आता याच्यामध्ये आपली लाईफस्टाईल जी आहे ती टोटली चेंज झालेली आहे, ज्याला आपण जीवनशैली म्हणतो. आहार आणि विहार याच्यामध्ये रोजच्या दिनचर्येमध्ये असं कोणतंच फिक्स शेड्यूल नाही आहे. रात्री अपरात्री जागणे, सकाळी उशिरा उठणे, त्याच्यानंतर आहाराची वेळ म्हणजे जेवणाची वेळ जी आहे ती फिक्स नसणे, त्याच्यानंतर एक्झरसाईज न करणे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जंक फूड. त्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने पिझ्झा आहे, बर्गर आहे, अशा प्रकारचे जे अन्नपदार्थ खाणे याच्यामुळं आपल्याला जे आजारी पडण्याचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. देन सेकंड वन, लुक ॲट दिस. इफ फ्रिक्वेन्सी ऑफ बिकमिंग सिक is to be lowered, people should follow a right lifestyle. It must include sufficient sleep, right food, yogasana, pranayam, physical exercise. Physical exercise should also be as per one's own capacity. Pranayam and yogasanas should be performed under the expert supervision. See the videos of pranayam and yogasana. Look at this. जर आपल्याला अशा प्रकारचे आजार होऊ नये असं जर वाटत असेल तर सर्वात महत्त्वाचं आपली लाईफस्टाईल जी आहे, जी जीवनशैली आहे ती बदलणे किंवा ती योग्य करणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. लवकर झोपणे, लवकर उठणे सर्वात महत्त्वाचं. आहाराची वेळ ही फिक्स करणे, बाहेरचं उघड्यावरचं अन्न खाऊ नये, जंक फूड जे आहे त्याला अवॉइड करायचं. त्याच्यानंतर योगासन आहेत, प्राणायाम आहे, फिजिकल एक्झरसाईज आहेत. याच्या सहाय्याने आपली इम्युनिटी पॉवर वाढवायचा प्रयत्न करणे की जेणेकरून आपल्याला जे आजार आहेत ते सहज होणार नाहीत. याच्यामध्ये फिजिकल एक्झरसाईज करत असताना आपल्या बॉडीची कॅपॅसिटी किती आहे त्या हिशोबाने आपण फिजिकल एक्झरसाईज करायची आहे. आणि सोबतच जर योगासनं आणि प्राणायाम जे आहे तर हे जे एक्सपर्ट असतात त्यांच्याकडून शिकूनच मग नंतर ती करावीत जेणेकरून त्याचे साईड इफेक्ट्स आपल्याला होणार नाहीत. अँड दीज आर द मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर इन केस ऑफ लाईफस्टाईल फॉर टू अवॉइडिंग द डिसीज. म्हणजे आपल्याला अशा प्रकारचे कोणते आजार सहज होऊ नये याच्यासाठी आपण आपल्या जीवनशैलीमध्ये अशा प्रकारचे बदल करणं हे गरजेचे आहे. देन व्हॅक्सिनेशन, ज्याला आपण लसीकरण असं म्हणतो. व्हॅक्सिनेशन इज द इम्पॉर्टंट टू प्रिव्हेंट द इन्फेक्शियस डिसीजेस. कलेक्ट द व्हॅक्सिनेशन शेड्यूल चार्ट फ्रॉम नियर बाय क्लिनिक अँड स्टडी इट. आजार होऊ नये म्हणून त्याला प्रतिबंध म्हणून लसीकरण करून घेणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. याच्यासाठी आज आपण पाहतो की बऱ्याचदा जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा त्याचा एक व्हॅक्सिनेशनचा पूर्ण चार्ट आपल्याला अवेलेबल झालेला पाहायला मिळतो आणि त्या चार्टच्या सहाय्याने त्याला कोणती व्हॅक्सिन कोणत्या महिन्यात द्यायची आहे हा सर्व चार्ट त्या माध्यमातून आपण त्याला व्हॅक्सिन जे आहे ते देत असतो. म्हणजे व्हॅक्सिनेशन हा सुद्धा एक महत्त्वाचा आहे की ज्याच्यामार्फत आपण आजाराला प्रतिबंध करू शकतो. इन सेकंड वन दॅट इज द डू यू नो. तुम्हाला माहिती आहे का. याच्यामध्ये त्यांनी काही इन्फॉर्मेशन आपल्याला दिलेली आहे ती एकदा आपण वाचून घेऊया. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया डिक्लेअर द प्रधानमंत्री जन औषधी योजना ऑन 1 July 2015. In this scheme,
बेस्ट क्वालिटी मेडिसिन्स आर मेड अवेलेबल इन अफोर्डेबल प्राइजेस टू द सिटीजन्स. जन औषधी स्टोर्स आर लॉन्च फॉर दिस पर्पज. म्हणजे पंतप्रधान जन औषधी योजना ही 1 जुलै 2015ला भारत सरकारने जाहीर केली होती आणि या योजनेअंतर्गत उत्तम दर्जाची औषधे कमी किमतीत जनतेला उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यासाठी जन औषधी स्टोर्स म्हणजे वेगळ्या प्रकारचे आपल्याला मेडिकल स्टोर्स पाहायला मिळतात की ज्याच्यावर जन औषधी स्टोर्स असं लिहिलेलं असेल आणि ती या गव्हर्नमेंटने सुरू केलेली आपल्याला दिसत आहेत. सेकंड वन, that is the look at this second point. Indian companies export the generic medicines on a large scale. Look at this most important point here. Indian companies export the generic medicines on large scale. However, those medicines are sold under a brand name with high prices in India. In America, 80% medicines used are generic, and due to this hundreds of billions of money is saved there. भारतीय कंपन्या मोठ्या प्रमाणावर जेनेरिक औषधीची निर्यात करतात. खूप मोठा इथं हा पॉईंट आहे की आपल्या देशामध्ये जेनेरिक मेडिसिनचं उत्पादन होतं आहे, पण आपण त्याला काय करतोय, एक्सपोर्ट करतोय, निर्यात करतोय. परंतु देशात मात्र आपण ब्रँडेड कंपनीच्या नावानेच जास्त किमतीच्या औषधी विकत घेतो. अमेरिकेचा जर आपण विचार केला तर अमेरिकेत 80% जेनेरिक मेडिसिनचा वापर केला जातो आणि त्यामुळे तिथे शेकडो अब्ज रुपये या मेडिसिनवर जे खर्च होणारे असतात ते वाचलेले आपल्याला दिसत आहेत. म्हणजे इथे सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्या देशामध्ये जेनेरिक मेडिसिन जी आहे ही तयार होत असून सुद्धा आपल्या देशामध्ये त्याचा यूज हा कमी प्रमाणात आपल्याला दिसून येतो आहे आणि याच्यासाठी आपल्याला अवेअरनेस हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की याच्यानंतर जर कुठे आपल्याला मेडिसिन घ्यायचं जर काम पडलं तर एक जे आपण पाहिलेलं आहे जन औषधी स्टोर्स, ज्याला जन औषधी स्टोर्समधून किंवा जिथे जेनेरिक मेडिसिन जिथे मिळतात अशाच मेडिकल स्टोअरमधून आपण जर मेडिसिन जर विकत घेतलं, कंटेंट त्या मेडिसिनमधलं तेच कंटेंट राहतात, फक्त त्याचं पेटेंट राहत नाही, एवढाच त्याच्यामधला डिफरन्स राहतो आणि त्याच्या किमतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला फरक जाणवतो. खूप मोठ्या प्रमाणात त्या स्वस्त आपल्याला मिळतात आणि म्हणून जास्तीत जास्त जेनेरिक मेडिसिनचा यूज करणं हे गरजेचं आहे. देन लेट्स अ सेलिब्रेशन हेल्थ अवेअरनेस डे. काही दिवस त्यांनी आपल्याला दिलेले आहे. 7 एप्रिल वर्ल्ड हेल्थ डे. ते डे त्यांनी आपल्याला कोणत्या दिवशी काय सेलिब्रेशन करायचं याच्यात दिलेलं आहे. त्याच्यानंतर आहे 29 सप्टेंबर वर्ल्ड हार्ट डे. देन 14 जून वर्ल्ड ब्लड डोनेशन डे. देन 14 नोव्हेंबर वर्ल्ड डायबिटीज डे. तर आता याच्यामधला लास्ट वन, अंडरस्टँड द इम्पॉर्टन्स, म्हणजे महत्त्व जाणा कशाचं आहे, ब्लड डोनेशन. 1 युनिट ब्लड डोनेटेड बाय अ पर्सन कॅन फुलफिल द नीड ऑफ 3 पर्सन ॲट अ टाईम. बघा, रक्तदात्याने 1 युनिट रक्तदान एका वेळेला जर केलं तर तो साधारणतः 3 रुग्णांची गरज पूर्ण करू शकते. आता इथे जर आपण पाहिलं फॉर एक्झाम्पल RBCs, WBCs अँड प्लेटलेट्स, 1 कॅन सेव्ह द लाईफ ऑफ 12 पर्सन बाय डोनेटिंग द ब्लड फॉर 4 टाईम अ इयर. ते साधारणतः इथं बघा, आता आधीसारखं राहिलेलं नाही आहे. आपण जर एखाद्या व्यक्तीला जर ब्लड जरी दिलं, ब्लड जर आपण डोनेट केलं तर त्या ब्लडमधल्या RBC, WBC, प्लेटलेट्स जे आहेत ह्या सेपरेट केल्या जातात. प्लाझ्मा हा सेपरेट केला जातो आणि ज्या पेशंटला ज्याची गरज असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या पेशंटला फक्त प्लेटलेट्सची जर गरज असेल, फॉर एक्झाम्पल हा डेंग्यूचा पेशंट आहे, त्याला जर प्लेटलेट्स कमी झाले असतील तर अशा वेळेस त्याला पूर्ण ब्लड दिलं जात नाही, त्याला फक्त प्लेटलेट्स दिल्या जातात. म्हणजे आपण रक्तदान केल्यानंतर आपलं ब्लड जे आहे तर त्या ब्लडमधले काही घटक हे वेगवेगळे केले जातात आणि ते घटक प्रत्येक ज्या व्यक्तीला गरज आहे त्या व्यक्तीला ते दिल्या जातात. आणि साधारणतः दर 3 महिन्यानंतर हेल्दी पर्सन हा ब्लड देऊ शकतो. म्हणजे इट मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर की साधारणतः दर 3 महिन्यांनी, म्हणजे आपण एका वर्षामध्ये विचार जर केला तर आपण 4 वेळा ब्लड डोनेट करू शकतो आणि आपण यामार्फत बऱ्याचदा लोकांचे आपण जीव वाचवू शकतो. म्हणजे इट इज द मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर, दॅट इज द ब्लड डोनेशन. आणि म्हणूनच आपण म्हटलेलं आहे की दानादान जे श्रेष्ठ दान जे कोणतं असं तर ते रक्तदानाचं आहे की ज्याच्यामार्फत आपण बऱ्याच व्यक्तीचे जीव वाचवू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आज आपलं शेवटचं म्हणजे 5वं लेक्चर संपलेलं आहे.
या पूर्ण पाठामध्ये दॅट इज द हेल्थ अँड डिसीज याच्यामध्ये आपण काय काय शिकलो एकदा मी त्याला रिवाईज करतो आहे. सर्वात प्रथम आपण हेल्थ म्हणजे काय ते पाहिलं. नंतर व्हॉट इज डिसीज, टाईप्स ऑफ डिसीज त्याचा आपण अभ्यास केला. त्याच्यानंतर इन्फेक्शियस डिसीज, इन्फेक्शियस डिसीजमध्ये आपण ट्युबरक्युलोसिस, हेपॅटिटिस, डिसेंट्री, कॉलरा आणि टायफॉईड यांचा मोड ऑफ इन्फेक्शन, सिम्टम्स, प्रिव्हेन्शन अँड ट्रीटमेंट या सर्वांचा अभ्यास केला. त्यानंतर आपण सम इम्पॉर्टंट डिसीज ऑफ प्रेझेंट डेज म्हणजे आजच्या काळामधले काही जे डिसीज आहेत त्यांचा आपण अभ्यास केला, ज्याच्यामध्ये डेंग्यू, स्वाईन फ्लू आणि एड्स याचा आपण अभ्यास केला. याचेसुद्धा आपण मोड ऑफ इन्फेक्शन, सिम्टम आणि प्रिव्हेन्शन अँड ट्रीटमेंट ह्याच्या संदर्भात माहिती जाणून घेतली. त्याच्यानंतर इन्फेक्शन्स थ्रू ॲनिमल्स म्हणजे प्राण्यांच्या मार्फत जो आजार होतो तर त्याच्यामध्ये आपण रेबीजची माहिती घेतली. त्याचेसुद्धा आपण सिम्टम पाहिलेत, मोड ऑफ इन्फेक्शन पाहिलं, प्रिव्हेन्शन आणि ट्रीटमेंटचा अभ्याससुद्धा आपण त्याच्यामध्ये केला. देन आपण प्रिव्हियस लेक्चरला नॉन इन्फेक्शियस डिसीजचा अभ्यास केला, ज्याच्यामध्ये कॅन्सर, डायबिटीज आणि हार्ट डिसीजचा अभ्यास केला. याच्यामध्ये सुद्धा आपण हे जे 3 आजार आहेत या 3 आजाराचे मोड ऑफ इन्फेक्शन म्हणजे तो कशाच्या मार्फत होतो, सिम्टम कोणते आहेत आणि त्याच्यावर उपाय कोणता आहे तोच त्याची माहिती आपण याच्यामध्ये घेतली. आणि आज आपण शेवटच्या आजच्या या लेक्चरमध्ये मिसयूज ऑफ मेडिसिन, जेनेरिक मेडिसिन, लाईफस्टाईल अँड डिसीज आणि सर्वात शेवटी ब्लड डोनेशन ब्लड डोनेशन याची आपण आज माहिती घेतली. इथे आपला चॅप्टर नंबर 2 हेल्थ अँड डिसीज हा पूर्ण कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा, व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, जेणेकरून तुम्हाला हा चॅप्टर चांगल्या प्रकारे समजेल आणि तुम्ही याची जी एक्झरसाईज आहे ही चांगल्या प्रकारे तुम्ही सॉल्व कराल. थँक्यू ऑल ऑफ यू. थँक्यू व्हेरी मच.